पुण्यापासून अगदी जवळ आहे। याची स्थापना जिजामाता यांनी केली होती आणि ह्या गणपतीला पुण्याचा रखवाला म्हणून ओळखलं जातं। कसबा गणपती मंदिरापासून काही पावलांच्या अंतरावर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आहे। 1893 साली दगडूशेठ गणपती हलवाई होते, ज्यांनी आपल्या मुलाला पुणे रमवले। त्यांना एका गुरुजींनी भेट दिली आणि सांगितले की तुम्ही गणपती मंदिराची स्थापना करा। लोकमान्य टिळक हे त्यांचे जवळचे मित्र असल्यास त्यांनी असे ठरवले की प्रत्येक वर्षी सार्वजनिक गणेशोत्सव आपण ह्या मंदिरात साजरा करूया। त्यानंतर या मंदिराला प्रसिद्धी मिळाली। जगभरातले लोक इथे येतात, दर्शन घेतात आणि सोन्याची भेट देतात। मंदिराच्या बाजूने काही पावले पुढे जाऊन स्वामी समर्थांचे छोटेसे मंदिर आहे। ओमकारेश्वर मंदिर हे शनिवार पेठेत पेशांच्या काळातलं असलेलं सगळ्यात जुनं मंदिर आहे। सुंदर आणि भव्य असं हे मंदिर मोठा नदीच्या काठीवर स्थित आहे। कोरीव आणि सुंदर बांधकाम केलेले हे मंदिर आंबेगावला स्थित आहे। येथे वेगवेगळ्या देवांचे सुंदर मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतील। आता आपण चतुर्शृंगी माता मंदिरात आलो आहोत। हे मंदिर सेनापती बापट रोडवरती स्थित आहे आणि पेशवांच्या काळात हे उभारले गेले होते एका डोंगरावरती। पूर्वी मंदिराचे दर्शन घेऊन तुम्हाला वर डोंगरावर जाऊन निसर्गाचा आनंद घेता यायचा, पण अनफॉर्च्युनेटली आता तेथे जाण्यास सक्त मनाई आहे। पुण्यातल्या एकूण 546 मंदिरांपैकी हे 5 मंदिरं होते। तर वाट कसली बघताय? लवकरात लवकर या मंदिरांना दर्शन द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।